176 कोटीने भारतीय शिपयार्डिंग कंपनी दुसऱ्या कंपनीने विकत घेतलेली आहे. मुळात ही कंपनी चालू व्हावी ह्यासाठीचे प्रयत्न गेल्या काही वर्षांपासून मी देखील करत होतो, पालकमंत्री देखील करत होते. परंतु आता जे चित्र दिसतंय किंवा जी माहिती आम्हाला मिळते त्यानुसार संपूर्ण कंपनीचा जो स्क्रॅप आहे किंवा जिथे स्क्रॅप आहे ते उचलून घेऊन जायचं आणि स्क्रॅपची मानवून ते जो काही व्यवहार आहे तो पूर्ण करायचा, असं एकंदरीत आम्हाला माहिती मिळते. आज आपण सर्वांना बोलण्याचं कारण एकच आहे, तिथल्या स्थानिक कामगारांचा आणि कॉन्ट्रॅक्टर जे होते, ज्यांनी भारतीय शिपयार्डमध्ये अनेक वर्ष काही तिथे कोणी लेबर पुरवले होते, कोणी काही कामं केली होती, अशा कामगारांची आणि तिथल्या कॉन्ट्रॅक्टरदारांची माझ्या माहितीप्रमाणे जी माहिती मला मिळालेली आहे कामगारांच्या मार्फत आणि कॉन्ट्रॅक्टरदार आहेत त्यांच्या मार्फत, जवळपास 15 ते 17 कोटीचं देणं हे भारतीय शिपयार्डचं ह्या कामगारांना होतं. त्यामध्ये अनेक कामगारांचे पगार आहेत आणि अनेक कॉन्ट्रॅक्टरदारांची बिलं आहेत. मुळात लिक्विडेशनची प्रोसेस जर का आपण कायदा बघितला तर कामगारांचा पगार आणि कॉन्ट्रॅक्टरांचे जे पैसे देणं आहे ते लिक्विडेशनच्या प्रोसेसमध्ये, म्हणजे ज्या वेळेला जुनं देणं ज्याला ह्या नवीन कंपनीने देण्याची वेळ येईल त्याला कामगार आणि कॉन्ट्रॅक्टर हे सर्वात शेवटी आहेत. आणि म्हणून मला भीती अशीच आहे की त्या कायद्याचा उपयोग करून घेऊन ही नवीन कंपनी कामगारांची लूट करेल किंवा कामगारांचे देणं देणार नाही, कॉन्ट्रॅक्टरांचे पैसे देणार नाही. आणि म्हणून माझं आज याही अगोदर माझी भूमिका होतीच, परंतु आज माझा पहिला इशारा त्या कंपनीला आहे, जे कोणी असेल ते, त्यांच्या मागे जो कोणी असेल ते, त्यांना माझा इशारा आहे की त्या भारतीय शिपयार्डच्या त्या यार्डामधून जोपर्यंत कामगारांचे सगळे पैसे, कॉन्ट्रॅक्टरांचे सगळे पैसे जोपर्यंत तुम्ही देणार नाही तोपर्यंत त्या कंपनीमधला एकही किलोचा लोखंड तिथून आम्ही उचलू देणार नाही.